तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी आलेला आहे दस्तापूर येथील तरुण प्रगतशील शेतकरी तुकाराम मोरे साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये की त्यांनी गेल्या वर्षी आपल्या तिरंगा जैविक कृषी केंद्रावरची औषधे ह्या प्लॉटला वापरलेली होती. तर आलेला 1.25 एकर त्यांचं क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये किती टन ऊस झाला आणि त्यांचा खर्च किती झाला ते आपण थोडक्यात माहिती विचारू. बोला सर. नमस्कार शेतकरी मित्रांनो. गेल्या वर्षी आम्ही 10,000 एकरसाठी जात आहे याला तिरंगा ऑर्गॅनिक कृषी केंद्राचे औषध घेतले होते आणि पलीकडंच 1.25 एकराने दुसरं रासायनिक पद्धतीनं 10व्या महिन्यात ऊस लावला होता आणि हा 12व्या महिन्यात ऊस होता. याला आम्ही सुरुवातीला वापर केला तर तेव्हा वाटत होतं की बा होईल का नाही रिझल्ट, पण नंतर जेव्हा कारखान्याला ऊस गेला त्यावेळेस रासायनिक आणि जैविकचा काहीच फरक बसला नाही. म्हणजे जैविकचा उलटा 1-2 टन जास्त झाला आणि रासायनिक सुरुवातीला आता 1.25 एकरामध्ये तुम्हाला किती टन ऊस झाला? 1.25 एकरामध्ये आम्हाला 72 टन ऊस झाला सर. ठीक आहे, ठीक आहे. आणि रासायनिकला पण तेवढा झाला? रासायनिकला पण तेवढाच झाला. ठीक आहे, ठीक रासायनिकला आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आणि एकाला जैविकचा खर्च हा रासायनिकपेक्षा 70 ते 80% कमी झालेला आहे. फक्त 4 डोस झालेले दिवसाला. ठीक आहे, ठीक आहे. 4 डोसचे म्हणजे तुमचे जवळपास 7,000 ते 8,000 रुपये खर्च. झालेला आहे. तर बघू